याचा 18वा अध्याय आणि 25वा वचन. या प्रकारची कृती तुझपासून दूर राहो. अब्राम परमेश्वराला म्हणतो, नीतिमानाची आणि दुष्टाची सारखीच गत होईल, असा दुर्जनाबरोबर नीतिमानाचा वध करणे तुझपासून दूर राहो. सो अब्राम काय म्हणतोय माहिती का, परमेश्वराजवळ जातो आणि तो म्हणतो, तू दुर्जनांबरोबर नीतिमानांचाही संहार खरंच करणार काय? म्हणजे वाईट लोकांसोबत जे चांगले आहेत त्यांचा पण तू नाश करणार. कदाचित त्या सोदोम गोमोरा शहरामध्ये भलेही सगळे वाईट असतील, सगळे वासनाधीन असतील, सगळे पापाच्या अधीन गेलेले असतील, परंतु काही लोक अशी असतील की जी खरंच नीतिमान असतील, ती चांगली असतील. मग त्या वाईट लोकांच्या कृतीकडे पाहून तू नीतिमानांचा पण नाश करणार का? आणि मग तो परमेश्वराला म्हणतो, या प्रकारची कृती तुझपासून दूर राहो. नीतिमानाची आणि दुष्टाची सारखीच गत होईल, असा दुर्जनाबरोबर नीतिमानाचा वध करणे तुझपासून दूर राहो. हालेलुया. काय म्हणतो अब्राम परमेश्वराला म्हणतो, बघा, या प्रकारची कृती म्हणजे तू चांगल्या लोकांचाही वाईटाबरोबर नाश करणारे अशी कृती तुझ्यापासून दूर राहो. नीतिमानाची आणि दुष्टाची सारखीच गत होईल, असा दुर्जनाबरोबर, वाईट लोकांबरोबर चांगल्या लोकांचा नाश करणं, वध करणं हे देवा तुझ्यापासून दूर राहू दे. तुझ्याकडून असं कृत्य होऊ देऊ नको. सर्व जगाचा न्यायाधीश योग्य न्याय करणार नाही. काय काय बोलनेस आहे. व्हॉट रिलेशनशिप ही वॉज हॅव्हिंग विथ गॉड. हालेलुया. काय म्हणतो परमेश्वराला, असलं कृत्य प्रभू तुझ्याकडून दूर राहो की तू चांगल्या लोकांचाही वाईटांसोबत नाश करणारे, संहार करणारे, सर्व जगाचा न्यायाधीश, सर्व जगाचा माइंडेड परमेश्वर सर्व जगाचा न्यायाधीश आहे, फक्त ख्रिस्ती लोकांचा नाही. सर्व जगाचा न्यायाधीश योग्य न्याय करणार नाही. काय हालेलुया. इकडे अब्राहम जो परमेश्वराने ज्याला पाचारण केले, तो त्या निर्माणकर्त्याला काही गोष्टी बोलतोय. तो त्या निर्माणकर्त्याकडे मध्यस्थी, कोणत्या लेवलची मध्यस्थी परमेश्वराकडे अब्राहम करतोय पाहिले का तुम्ही? ते पण त्या लोकांसाठी, त्या एरियासाठी, त्या जागेसाठी जिथे ना अब्राहमाचं कोणी आहे, अब्राहमाचं बायका मुलं तिकडे राहत नाहीये, अब्राहम ची काय म्हणतात त्याचं कुठली संपत्ती, कुठली जागा तिकडे नाही. सदोमा गमोरा नगराशी त्याचा एखादा पुतण्या लोट सोडलं तर अब्राहमाचं काहीच घेणं देणं नाहीये. हालेलुया. आणि त्या लोकांसाठी मध्यस्थी करतो. म्हणते 50 लोक असतील तर तू नाश करणार काय? सर्व जगाचा न्यायाधीश आहे तू, अशी कृती तुझ्यापासून दूर राहू दे परमेश्वरा. आणि मग प्रभू त्याला काय म्हणतो माहितीये का, 50 नीतिमान आढळले ना तर मी त्या नगराला वाचवेन, त्या नगराचा नाश करणार आहे. परत अब्राम म्हणतो, पण कदाचित 50ला 5 कमी असतील तर, 45 नीतिमान आढळले तर तू त्या नगराचा नाश करशील काय? परमेश्वर म्हणतो, ठीक आहे, 45 जरी चांगली लोक सापडली ना, मी त्या नगराचा नाश करणार नाही. मग पुन्हा अब्राम म्हणतो, पण अजून 5 कमी निघाली, 40च निघाली तर? परमेश्वर म्हणतो, 40 जरी असले तरी मी नाश करणार नाही. मग अब्राम म्हणतो, 30च नीतिमान भेटले तर? परमेश्वर म्हणतो, 30 जरी नीतिमान असेल तरी त्या 30 नीतिमानांसाठी मी ते नगर वाचवेल. मग म्हणतो परमेश्वर, माझ्यावर रागावू नको. मी अजून एकदा बोलण्याचं धाडस करतो. जर त्या नगरामध्ये 20च नीतिमान असतील, 30 पण नाही, 20च असतील तर तरी पण तू त्या 20 लोकांसाठी, 20 लोकांना पण त्या बाकीच्यांसोबत नाही का नाश करून टाकणार का? परमेश्वर म्हणतो, जरी 20 नीतिमान सापडले तर मी त्या नगराचा नाश करणार नाही. आणि पुन्हा अब्राम नाही का परमेश्वरासोबत नाही का धीर करतो. परमेश्वर म्हणतो, मी अजून एकदाच बोलतो, एकदाच तू माझं बोलणं ऐक, माझ्यावर रागावू नको, माझा नाश करू नको. मी एकदाच बोलण्याचं धाडस करतो की जर त्या शहरात, त्या नगरामध्ये फक्त 10 नीतिमान आढळले तर तू त्या नगराचा नाश करशील काय? आणि परमेश्वर म्हणतो, तेथे कदाचित 10च आढळले तरीही मी त्या नगराचा नाश करणार नाही. हालेलुया. आणि मग अब्रामाशी बोलणं संपवल्यावर परमेश्वर निघून जातो आणि अब्राम त्याच्या घरामध्ये परत येतो. आता इकडे ह्यांचं जे बार्गेनिंग किंवा इकडे ह्यांचं जे बोलणं चाललंय ते 10 नीतिमानांवर येऊन थांबलंय. परमेश्वर म्हणतो, 10 नीतिमान जरी सापडलेला तर मी नाश करणार नाही. अब्राम म्हणतो, कदाचित 10 नीतिमान असतील, तू नाश करशील का? परमेश्वर म्हणतो, नाही, चल, 10 जरी सापडले ना, मी पूर्ण सदोम आणि गमोरा नगरावर दया करेन, त्यांना वाचवणार नाही. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. असतो 2 देवदूत सदोमा नगरामध्ये प्रवेश करतायत. ते दिसतायत लोकांना, लोटला दिसतात आणि लोट म्हणतो, अरे हे 2 देवदूत आले. तो सदोमा नगराच्या वेशीपाशी बसलाय आणि तो त्या देवदूतांना म्हणतो, तुम्ही माझं घर ओलांडून कसं जाणार? कृपया आपल्या दासाच्या घरी या, तुम्ही कृपया माझ्या घरी या. ते देवदूत म्हणतात, नाही नाही, आम्ही तुझ्या घरी येणार नाही. पण लोट त्यांना खूप आग्रह करतो, म्हणतो, नाही, माझ्या घरी तुम्ही या, माझ्या घरी, आपल्या दासाच्या घरी या. आजची रात्र तुम्ही इथे राहा, पाय धुवा, खाणं पिणं करा आणि सकाळी उठून तुम्हाला जे काम करायचंय तिकडे तुम्ही जा. इतक्या प्रकारे तो त्यांना, एवढ्या चांगल्या प्रकारे लोट त्या देवदूतांना इन्व्हाइट करतो, त्यांना निमंत्रण देतो आणि त्यांना घरी बोलवतो. आणि मग घरी आमंत्रित केल्यानंतर काय होतं माहितीये का, की असं होतं
की लोट घरी बेखमीर भाकरी बनवतो, त्यांच्यासाठी सुंदर भोजन करतो. ते देवदूत आणि ते दोघं असतात, ते जेवतात आणि त्यांचं जेवण झाल्यावर काय होतं माहितीये का? आता रात्रीची वेळ झाली, ते झोपणार आहे. लोट झोपणार आहे आणि त्याचे जे तिथे जे 2 देवदूत आले, त्याची फॅमिली सुद्धा आता रात्रीची वेळ, झोपायची वेळ झाली, ते झोपणार आहेत. पण त्यावेळेस काय होतं माहिती? त्या सदोम नगराची जी माणसं होती, तुम्हाला माहितीये सदोमामध्ये ना सोडोमाईट, तुम्हाला ते फॉरेन्सिक सायन्समध्ये एक सोडोमी म्हणून एक प्रकार आहे किंवा सदोमी म्हणून प्रकार आहे. या नगराच्या नावावरून नाही का त्या एक प्रकारच्या गोष्टीला किंवा त्या कृत्याला ते नाव देण्यात आले. फॉरेन्सिक सायन्स जर तुम्ही पाहिलं, फॉरेन्सिक सायन्स म्हणजे एखादी गोष्ट, एखादं क्राईम झालं, तर तिकडे ते लोकं कसं सायंटिफिकली प्रूफ जमवतात, कसं त्या गोष्टींवरून ते शोध लावतात वगैरे. जर तुम्ही सी-आय-डी सीरियल पाहिली असेल, तर तुम्हाला त्याच्यामध्ये फॉरेन्सिक लॅब, फॉरेन्सिक डॉक्टर आणि ते सगळं होतं ते माहीत असेल. सो फॉरेन्सिक सायन्समध्ये एक सोडोमी म्हणून एक प्रकार आहे. ओके. याचा अर्थ काही लोकं अशा प्रकारची असतात. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. काही लोक अशा प्रकारची असतात की ज्यावेळेस ते शारीरिक संबंध ठेवतात, तर ते अननॅचरल शारीरिक संबंध ठेवतात. त्यांना समोरच्या व्यक्तीला त्रास देणं, चटके देणं, त्यांना शरीरावर त्यांच्या खूप मारणं, त्यांना कट करणं किंवा अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य केलं की त्यांना ना ते सेक्शुअल सॅटिस्फॅक्शन मिळतं. म्हणजे त्यांची पद्धतच ही असते की अमानुष कृत्य ते समोरील व्यक्तीवर करतात, वाईट कृत्य करतात आणि मग त्यांना ते प्लेजर मिळतं. सो ह्या प्रकारचे जे लोक वागतात त्यांना सोडोमी किंवा ह्या प्रकारच्या शारीरिक व्हायलन्सला आणि कृत्याला किंवा शारीरिक सुख मिळवण्याच्या पद्धतीला म्हणतात सोडोमी. आणि हे ह्या नगराच्या, सदोमा ह्या नगराच्या नावावरून आलेले आहे. सो सदोमा ह्या नगरामध्ये कशा प्रकारचं पाप होतं माहिती? तिकडे ना सगळ्या प्रकारच्या वाईट गोष्टी घडायच्या. वासनेमध्ये इतकी लोक, ते पूर्ण शहर डुबलेलं होतं. सदोमा नगर ते कम्प्लिटली वासनेमध्ये गेलेलं होतं की लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत ना केवळ त्यांचे विचार वासनेने भरलेले, त्यांची कृती वासनेने भरलेली. रस्त्यावर, चौकामध्ये, घरादारामध्ये सगळीकडे ओपनली ह्या गोष्टी होत होत्या. त्यावेळेस होमोसेक्शुअलिटी किंवा समलैंगिक संबंध हे टोकाला पोचले होते. पुरुष पुरुषांसोबत वाईट कृत्य करत होती. देवाने जसं बनवलंय तसं नैसर्गिक शारीरिक उपभोग सोडून ते वाईट गोष्टींच्या नादाला लागले होते आणि या गोष्टी खूप उघडपणे चालायच्या. जसं आज आपण LGBTQ म्हणतो, तर त्या काळात हे खूप जास्त प्रमाणामध्ये चालायचं. आणि हा लोट जो होता, ज्यावेळेस अब्राम आणि लोट वेगळे होतात ना, आणि मग लोट काय म्हणतो की तुझे गुराखी आणि अब्राम म्हणतो तुझी माणसं, तुझे गुराखी आणि माझे गुराखी आहेत, भांडण होतात. बघ, आपण तर भाऊबंद आहोत, आपण एकाच नात्यातले आहोत, तर हे आपल्या नोकरांमुळे आपल्यामध्ये भांडणं व्हायला नको, तर आपण गुड टर्म्सवर आपण वेगळे होऊया. तू तुझा कारभार कर, मी माझा करतो, तुला काय पाहिजे? तर लोट पाहतो सुंदर तळवटीचा प्रदेश आहे, पाणी चांगलं आहे, असं करत ना तो एक चांगला भाग निवडतो. तो त्यावेळेस सदोमा नगरामध्ये नसतो गेलेला. ओके लोट. पण तो जी जागा निवडतो ना, ती सदोमा नगराच्या वेशीच्या जवळ असते. आणि मग हळूहळू आपला डेरा वाढवत त्या शहरातून सदोमा नगराच्या जवळ मग वेशीपर्यंत असं करत करत त्या नगराच्या आतमध्ये आता लोट शिरलाय. लोटासोबत कोण आहे? लोट आहे, त्याची पत्नी आहे, त्याचे 2 मुली आहेत आणि त्याचे 2 जावई आहेत. हालेलुया. त्याचे 2 जावई सुद्धा आहेत. सो हे 6 जणांचं कुटुंब आहे आणि हे त्या नगरामध्ये आता आहे, सदोम नगरामध्ये. आणि मग तिकडे काय होतं, रात्रीच्या वेळेस जेव्हा झोपायची वेळ झाली, त्यावेळेस काय होतं माहिती? उत्पत्ती याचं 19 आणि 4 वचन मी तुमच्यासाठी वाचते. ते निजण्यापूर्वीच त्या नगराच्या माणसांनी, म्हणजे सदोमाची माणसे, तरुणापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळ्या लोकांनी सहन करून येऊन त्या घराला गराडा घातला. कुठल्या घराला? जिथे लोट राहतो. आणि त्या लोटाच्या घरी कोण आले? त्याच्या घरी त्याची बायको आहे, 2 मुली आहेत, जावई आहेत आणि 2 देवदूत आलेत. आणि हे देवदूत दृश्य स्वरूपामध्ये आलेत, मनुष्यासारखे आलेले आहेत. आणि लोट आला आणि त्याच्या घराला त्यांनी सगळीकडून घेरले. कोणी घेरले? चोर, लुटारू, गुंड, दुसरा राजा, दुसऱ्या देशातले सैन्य, दुसऱ्या शत्रूंनी वगैरे, यांनी नाही, त्या नगरात राहणाऱ्या तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनी. आणि ते ना लोटाला हाक मारून म्हणतात, आज रात्री तुझ्याकडे जे पुरुष आलेत ना, ते कुठे आहेत? त्यांना बाहेर आण, म्हणजे आम्ही त्यांच्याशी समागम करू. हालेलुया. किती वाईट प्रकारचं कृत्य तिकडे चालत होतं. कॅन यू इमॅजिन? लोटाच्या घरी पाहुणे सारखे ते देवदूत आले आणि त्यांनी पाहिले आणि ते लोक नाही का, सगळे पुरुष अक्षरशः नाही का एखाद्या शत्रू जसा
आपलं जे भक्ष्य आहे किंवा एखादा शत्रू जसं कोणाला गराडा घालतो, कोणाला जसं लुटण्यासाठी नाही का गस्त घालत असतो, तसे ह्या लोकांनी लोटाच्या घराला घेरलंय. मागून, पुढून, इकडून, तिकडून समजा विंडो आहे, दरवाजा आहे, सगळीकडून ते धड-धड, धड-धड करतायत. काही लोकं त्याच्या घराच्या नाही का वरच्या खोलीवर, माळीच्या खोलीवर, कदाचित टेरेस असेल तिकडे चढले असतील. कुठून एंट्री करू, कुठून त्या पुरुषांना बाहेर काढू? का? कारण त्या लोकांना इतकं वासनेमध्ये ते डुबलेले होते. ते म्हणतात, "तुझ्या घरी जे 2 पुरुष आलेत त्यांना पाठव. आम्हाला त्यांच्यासोबत संबंध ठेवायचे आहेत." कोण म्हणतंय? पुरुष म्हणतायत. हालेलुया! आणि तेव्हा लोट दाराशी त्यांच्याकडे गेला व त्याने आपल्या मागून दार लावून गेले. लोटाने काय केलं? हे लोकं दार ठोकतायत. तो लगेच बाहेर आला आणि आपल्या मागे त्याने दार लावून घेतलं आणि त्या लोकांशी संभाषण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना समजवायचा प्रयत्न करतोय. त्यांचे हात-पाय पडतोय. त्यांना गयावया करून म्हणतोय, "माझ्याकडे आलेले पाहुणे आहेत. प्लीज त्यांच्यासोबत असं करू नका." बायबल सांगतं, तो म्हणाला, "बांधव हो, असले दुष्कर्म करू नका. हे पहा, माझ्या 2 मुली आहेत. त्यांनी अद्याप पुरुष पाहिलेला नाही. मी त्यांना तुमच्याकडे आणू काय? तुमच्या मर्जीस येईल तसे माझ्या मुलींशी वर्तन करा, पण ह्या पुरुषास काही करू नका." हालेलुया! कॅन यू इमॅजिन की ते पाप, ती वासना, ते घाणेरडं कृत्य, त्या अमानुष गोष्टी इतकं इतकं जास्त झालं होतं की त्या नगराच्या पुरुषांनी तरुणांपासून वृद्धांपर्यंत आलेत. धड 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 लोटाच्या घराचा दरवाजा ठोकतात. म्हणतात, "त्या 2 पुरुषांना आमच्याकडे पाठव जे तुझ्याकडे आले." लोट आपल्या त्या घरात आलेल्या पुरुषांचं किंवा त्या देवदूतांचं किंवा त्या पाहुण्यांचं विचार करून नाही का दाराच्या बाहेर जातो. आपल्या मागे दार लावतो. गपचूप बाहेर पडतो आणि म्हणतो, "तुम्ही माझे बंधू आहात. बांधव असले दुष्कर्म असलं घाणेरडं कृत्य करू नका. माझ्या घरात माझ्या 2 तरुण मुली आहेत. त्यांनी अजून पुरुष पाहिला नाही. पाहिजे तर त्या मी तुम्हाला देतो. त्यांच्याशी पाहिजे ते करा. पण प्लीज या पुरुषांशी असं काही करू नका. कारण ते आश्रयासाठी माझ्या छपराखाली आलेले आहेत." तेव्हा ते म्हणाले, आता ह्या नगरातली लोक लोटला काय उत्तर देतात पहा. ते म्हणतात, "तू बाजूला हो. हा, तू तर इकडे आमच्या नगरामध्ये, सदोम नगरामध्ये थोडे दिवस राहायला आला होता. आता तू मोठा न्यायाधीश बनला आहे." कारण लोट कुठे ना, तुम्ही जर अब्राम आणि लोट विभक्त होता तो अध्याय जो बायबलमध्ये आहे तो वाचा. तुम्हाला कळेल की लोट सदोमा नगराच्या जवळ नाही का तिथे असतो. मग हळूहळू आपला डेरा वाढवत वाढवत वाढत नगराच्या वेशीतून आतमध्ये प्रवेश करतो आणि सदोम नगरात आता राहायला लागलाय. त्याचा संसार त्याने तिथे थाटलाय आणि तिकडे त्यावेळेस हे सगळे लोक जे पुरुष आहेत ना त्याला म्हणतात, "तू कोण आमच्यावर न्यायाधीश बनला? तू काही जज आहेस आमच्यावर? तू आम्हाला सांगायला असं नका करू, तसं नका करू. आम्हाला पाहिजे ते करू. तू आमच्या नगरामध्ये थोडे दिवस राहायला आले ना, तर तसंच पाहुणेसारखा राहा. आम्हाला शिकवायचा प्रयत्न करू नको." तेव्हा ते म्हणाले, "बाजूला हो. हा तर येते थोडे दिवस राहायला आला आणि आता मोठा न्यायाधीश बनला आहे, तर त्यांच्यापेक्षा तुझीच अधिक खबर घेतो." असे म्हणून ते लोटात जोराने ढगलू लागले व दार फोडायला सरसावले. किती वासनेने भरलेले होते. दे वर नॉट एबल टू कंट्रोल दॅट दॅट डिझायर, दॅट पॅशन, दॅट अननॅचरल डिझायर दे वर हॅव्हिंग. आणि नाही का ते म्हणतात, "तुलाच आम्ही बरोबर करतो." असं लोटाला धक्के-बुक्के करून मारायला त्याला उठले आणि दार जबरदस्तीने तोडायला ते उठले, ठोकायला लागले. आणि काय होतं त्यावेळेस, काय होतं, हे घरात जे 2 पुरुष किंवा जे 2 देवदूत आहेत त्यांनी काय केलं, आपला हात बाहेर काढला, लोटला आतमध्ये ओढून घेतला आणि दार त्यांनी लावून घेतलं. आणि घराच्या दाराशी जी लहान थोर माणसे जमली होती त्यास ह्या देवदूतांनी काय केलं, आंधळ करून टाकलं. या घराला त्यांनी पूर्ण घेरलं होतं. लोट त्यांचे हातपाय जोडतोय, त्यांना विनंती करतो, ते ऐकायला तयार नाही की माझ्या घरामध्ये आश्रयासाठी ती माणसं आले, त्यांच्याशी असं नका करू. हे देवदूत हात बाहेर काढतात, लोटाला आतमध्ये ओढून घेतात, दार लावतात आणि त्या सगळ्या माणसांना आंधळ करून टाकतात. हालेलुया! आणि मग काय होतं, हे आंधळे झाले, त्यांना दिसत नाही तरी सुद्धा त्यांच्यामध्ये इतकी वासना, ते घर शोधतात. लोटाचं घर कुठलंय, आंधळे झाले, दिसत नाही तरी सुद्धा. आणि बायबल सांगते घर शोधून शोधून ती माणसं थकली. आणि आता तो पुरुष लोटास काय म्हणतो माहितीये का, ते लोटाला विचारतात, "लोट, इकडे तुझं अजून कोण कोण आहे आम्हाला सांग." लोट काय म्हणतो, ते लोटाला म्हणतात, "तुझा जावई, तुझे मुलगे, तुझ्या मुली आणि तुझे दुसरं कोणी या नगरात असेल तर या स्थानातून त्यांना बाहेर काढ." कदाचित तुला मुलगा असेल, मुली असेल, जावई असेल, जे कोणी इकडे आहेत ना त्या सगळ्यांना घेऊन या स्थानातून तू बाहेर काढ, कारण आम्ही ह्या स्थानाचा नाश करणार आहोत. या लोकांविषयी परमेश्वरापुढे फार ओरड झाली आहे आणि या नगराचा नाश करण्यास परमेश्वराने आम्हाला पाठवलं आहे. हालेलुया! इकडे अब्राम मध्यस्थी करतोय, प्रभू तिकडे 50, 45, 40, 30, 20, 10 नीतिमान असतील तर त्या नगराचा तू नाश करशील का? नाही. बट लेट मी शो यू द हार्ट ऑफ गॉड. परमेश्वर इतका प्रेमळ, इतका चांगला आहे ना, त्याला 10 नीतिमान सापडले नाही, पण परमेश्वराने उत्तम तेच केलं. हालेलुया! आणि लोट हा काय करतो माहितीये का, बाहेर जातो. आता ते काय म्हणतात, "तुझं अजून कोण इकडे सांग.
तुझ्या मुली आहेत का, जावई आहे का, मुलं आहेत का, काय त्यांना घे आणि विभक्त हो. आम्ही ह्या नगराचा नाश खात्रीने करणार आहे, कारण ह्यांचं हे वाईट कृत्य ना देवाच्या नाही का दृष्टीपर्यंत आलंय. त्यांनी इतकं घाणेरडं कृत्य केलंय. आता ते देवदूतांवरही वाईट प्रकारे हात टाकायचा प्रयत्न करत होते. आणि मग लोट काय करतो, बाहेर जातो. आता कोण आहे बाहेर, त्याचे जावई आहेत. पहिल्यांदा ज्या वेळेस ते पुरुष नाही का म्हणतात, तुझ्या घरी 2 पुरुष आले, त्यांना आमच्याकडे पाठव, नगरातली माणसं. लोट त्यांना म्हणतो, माझ्या मुली इकडे आहेत, माझ्या मुलींना अद्याप पुरुष माहित नाही, त्यांना पहा मी तुमच्याकडे पाठवतो. याचा अर्थ तुम्हाला माहितीये का, त्याच्या मुलींचं नुकतंच लग्न झालं होतं, अजून त्यांच्या मुलींचा नीट संसाराला सुरुवातही झाली नव्हती. लोटला जावई होते, पण त्यांच्या मुली आणि त्याचे जे जावई होते ना, अजून ते एकत्र आले नव्हते. हालेलुया. जस्ट नुकतं लग्न झालेलं होतं लोटाच्या पोरींचं. आणि इकडे लोट काय करतो, तुम्ही वाचू शकता उत्पत्ती 19:14 मध्ये. तेव्हा लोट बाहेर जाऊन आपल्या मुलींशी विवाह केलेल्या आपल्या जावयास म्हणाला, हालेलुया, प्रेज द लॉर्ड. आपल्या मुलींशी विवाह केलेल्या आपल्या जावयास म्हणतो, उठा, या स्थानातून बाहेर पडा, कारण परमेश्वर या नगराचा नाश करणार आहे. परंतु त्याच्या जावयास ती केवळ गंमत वाटली आणि म्हणून ते लोक त्या नगरामध्येच राहिले. आणि पहाट होते. आता काय हे रात्रीतून हे सगळं घडलंय, जावयांना सांगितलंय, बायको मुली सगळ्यांना सांगितलंय. जावईंना वाटतं हा काय गंमत करतोय, हा काय जोक मारतोय, हा फनी काहीतरी बोलतोय, असं होणार नाहीये. ते ऐकत नाहीत. आणि जेव्हा सकाळ होते ना, सकाळ झाल्यावर आता रात्रीच्या वेळेस देवदूत म्हणताय, तू वेगळा हो, तुझ्या फॅमिलीला, तुझ्या घरातल्यांना घे आणि वेगळा हो, आम्ही या घराचा नाश करणार आहे. सकाळ झाली, पहाट झाली, अजूनपर्यंत लोटाने काही हालचाल केली नाहीये. पहाट होताच दूतांनी लोटाला घाई करून म्हटले, उठ, तुझी बायको येथे असलेल्या फक्त तुझ्या 2 मुली यास घेऊन निघ, नाहीतर या नगराच्या शिक्षेत तुझा संहार होईल. देवदूत येऊन सांगतात की उठ, निघ पटापट, तुझी बायको, तुझ्या 2 मुलींना घेऊन निघ, नगराचा नाश होणार, त्याच्यात तुझा नाश होईल, तुझा संहार होईल. मग आम्हाला सांगू नको की आम्ही तुला सांगितलं नाही, वॉर्न केलं नाही. आणि पण तो दिरंगाई करू लागला, तेव्हा परमेश्वराची करुणा त्याचवर होती, म्हणून त्या पुरुषांनी त्याच्या बायकोच्या आणि त्याच्या दोघी मुलींच्या हातात धरून त्यास बाहेर ओढून काढले आणि नगराबाहेर आणून सोडले. आता काय केलंय माहिती, ते देवदूत म्हणतात की लोट, तू पटापट कर, अजून तू बाहेर पडला नाही. लोट आपलं रमत गमत हळूहळू दिरंगाई करायला लागलाय, त्याला काही कळेना काय करू. तो पटकन नाही का निघत नाही त्या नगरातून बाहेर. आणि त्यावेळेस बायबल सांगतं की परमेश्वराची करुणा, परमेश्वराची मर्सी, द मर्सी ऑफ गॉड वॉज अपॉन लोट. परमेश्वराची करुणा लोटवर होती ना, म्हणून त्या देवदूतांनी धीर धरला. त्या देवदूतांनी काय केलं, हा लोट तर स्वतः जाईना, लोटाचा हात पकडला, त्याच्या बायकोचा हात पकडला, त्याच्या दोन्ही मुलींचा हात पकडला आणि खेचत खेचत ओढत ओढत त्यांना बाहेर आणलं. हालेलुया. आणि त्यांना बाहेर आणल्यावर दूत त्यास म्हणाला, आपला जीव घेऊन पळ, मागे पाहू नको, कुठे थांबू नको, खोऱ्यामध्ये सुद्धा थांबू नको. डोंगराकडे पळकार, नाही तर तुझा संहार होईल. सरळ डोंगराकडे पळ, खोऱ्यामध्ये जाऊन थांबू नको, मागे बघू नको, आपला जीव मुठीत घेऊन पळायला लाग, सरळ डोंगराकडे पळ, नाही तर तुझा संहार होईल. तेव्हा लोट त्यांना काय म्हणतो माहिती का, पहा, लोट आता इतका ह्या शहरात राहून त्याचं नाही का वागणं बोलणं बदललं. अब्रामासोबत असताना खूप चांगलं वागत होता, आता तो इतका कमजोर झालाय, तो इतकं झालाय की समोर त्याला मृत्यू दिसतोय. देवदूत हाताला धरून बाहेर काढताय, तरी सुद्धा ना त्याला ना पळायचं सुद्धा आता तेवढं त्राण राहिलेलं नाहीये किंवा त्याला कंटाळा आहे. लोट काय म्हणतो, पहा प्रभू, नको नको नको, पहा या तुझ्या दासावर कृपादृष्टी झाली आहे, माझा जीव वाचविला, ही तुझी माझ्यावर अपार दया झाली आहे. मला तर आता डोंगराकडे पळून जावायला येणार नाही, न जाणे मजवर हे अरिष्ट येऊन मी मरून जाईल. तर पहा, पळून जाण्यास हे नगर जे आहे ना, जवळ नगर होतं ते जवळ आहे आणि ते लहान पण आहे. पहा ते किती लहान आहे, तिकडे मला पळून जाऊ दे, म्हणजे माझा जीव वाचेल. हालेलुया. तेव्हा देवदूत त्याला म्हणतो, पहा तुझ्या या पण गोष्टीला मी मान्य आहे, पण तू आता म्हणतोस त्या नगराचा मी नाश करणार नाही. सो तिकडे हा नाश खूप साऱ्या सिटीमध्ये होणार होता. तू म्हणतोस त्या नगराचा मी नाश करणार नाही, त्वरा कर, तिकडे पळून जा, कारण तू तेथे जाऊन पोहोचेपर्यंत मला काही करिता येत नाही. यावरून त्या नगराचे नाव सोअर म्हणजे लहान असे पडले. आता इकडे समजा आहे सदोमा नगर आहे, इकडे खूप पाप चालले, वाईट गोष्ट चालली. ह्या नगरातून परमेश्वराने लोटाला ओढून बाहेर काढले. त्याला म्हणतो, इकडे वर डोंगर आहे ना, त्या डोंगराकडे जाऊन पळ, मागे वळू नको, खोऱ्यात थांबू नको, सरळ पळ. आणि तो म्हणतो, हा डोंगर मी कधी पळणार, कधी चढणार, कधी जाणार. तर तो काय करतो, देवदूताला म्हणतो, एक काम कर, माझ्यावर दया कर, हे नगर जे जवळ आहे ना, सोअर नाव पडलं, कारण याचा अर्थ लहान आहे. किती लहान आहे, मला तिकडे जाऊ दे. मग देवदूत म्हणतो, ठीक आहे. त्या नगराचाही नाश होणार होता, पण देवदूत म्हणतो, ठीक आहे, तू आता त्या सोअर नगरात जातो, मी त्या नगराचा नाश करणार नाही, मी सदोमाचा करणार आहे, तर तू पटकन तिथे जाऊन पळ. हालेलुया. आणि तुम्हाला माहितीये, लोट, त्याच्या 2 मुली
आणि त्याची बायको पळत असताना बायको माघारी बघते, ती मिठाचं खांब बनते, ती त्यांच्यासोबत वाचत नाही आणि त्या जवळच्या नगरामध्ये लोट आणि त्याच्या 2 कुवारी मुली ज्यांचं लग्न झालं होतं, ज्यांच्या पतीने लोटाच्या जावयाने विश्वास ठेवला, त्यांचा त्या नगरामध्ये नाश झाला. हालेलुया. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. बायबल सांगतं परमेश्वराची करुणा लोटावर होती. सो गॉड वॉज मर्सीफुल टू हिम. इकडे अब्राम मध्यस्थी करतोय, 10 नीतिमान भेटले तर तू त्यांचा नाश करशील का? त्या शहराला वाचवणार नाही. परमेश्वर म्हणतो ठीक आहे, 10 नीतिमान भेटले, मी त्या नगराचा नाश करणार नाही. पण जर पेत्राचं दुसरं पत्र याचा दुसरा अध्याय त्याच्यामध्ये वाचलं तर 7वं वचन काय सांगतं? आणि अधर्मी लोकांच्या कामातून वर्तनाने विटलेला नीतिमान लोट याची सुटका झाली. बायबल सेज हिज स्पिरिट वॉज वेक्स्ड एव्हरी डे. लोटाचा जो आत्मा होता ना, त्या लोकांची अधर्मी वाईट कृत्य, त्यांची घाणेरड्या गोष्टी पाहून त्याचं नाही का, त्याचा आत्मा, त्याचं नाही का, त्याचं जीव आहे ना विटला होता. त्याला खूप कंटाळा आला होता, त्याला नकोसं झालं होतं हे सगळं घाणेरडं बघून. पण मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेस तुम्ही त्या कम्फर्ट झोन मध्ये जाता, तुम्ही त्या चुकीच्या स्थानामध्ये जाता ना, तर बाहेर पडण्याचं तुम्हाला माहित असतं, परंतु बाहेर पडण्याचं काम तुमच्याकडून केलं जात नाही. का माहिती? कारण त्या चुकीच्या गोष्टींमध्ये, त्या जागेमध्ये ना तुम्हाला राईट आणि रॉंगचं नॉलेज असतं, पण त्या रॉंगला नाकारून पुढे निघून जायचंय, राईट ठिकाणी जायचंय, हे तुम्हाला करायचं धाडस येत नाही किंवा तेवढं तुमच्याकडून केलं जात नाही. बिकॉज एक स्पिरिच्युअल लेझीनेस, लगेशनेस आलेला असतो. आणि लोटच्या बाबतीत हे झालं असतं. डोंगराकडे पळून जा म्हणतोय, तो म्हणतो नाही. देवदूत म्हणतात चल हे शहर सोड, तुझ्या लोकांना घे आणि नाही का तिकडे तू जा आणि ह्या नगराचा नाश करणार. तिकडे पण तो दिरंगाई करतो. म्हणजे त्याला इतकं हे झालं होतं ना की त्या पापी जीवनामध्ये, त्या चुकीच्या लोकांमध्ये लोट पाप करत होता असं मी म्हणत नाही. कारण बायबल सांगतं की नीतिमान लोट, हालेलुया. जर तुम्ही वाचलं पेत्राचं दुसरं पत्र तर त्याच्यामध्ये दिले की हा लोट जो होता तो नीतिमान होता आणि परमेश्वराने त्याची सुटका केली. इकडे अब्राहमाने मध्यस्थी केली, 10 नीतिमान असतील तर नगराला वाचव. परमेश्वर त्यांच्यापेक्षाही किती चांगलाय. 10 नीतिमान नाही भेटले म्हणून परमेश्वराने सगळ्या नगराचा नाश केला नाही. तिकडे एकच नीतिमान होता. त्या एका नीतिमानासाठी परमेश्वराने त्याला बाहेर काढलं, त्याच्या कुटुंबाला वाचवलं आणि त्या नगराचा नाश केला. हालेलुया. दिस इज द हार्ट ऑफ माय फादर. इकडे सांगतं की हिज राइचियस सोल वॉज वेक्स्ड एव्हरी डे. हालेलुया. अधर्मी लोकांच्या कामातूर वर्तनाने विटलेला नीतिमान लोट याची सुटका केली. तो नीतिमान माणूस त्यांच्यामध्ये राहत होता, सदोमा नगरात राहत होता. त्या कपटी वासनेने भरलेल्या, होमोसेक्शुअलिटी मध्ये गुंतलेल्या आणि सगळं अमानुष कृत्य करणाऱ्या, वाईट कृत्य करणाऱ्या लोकांमध्ये लोट राहत होता. तेव्हा त्यांची स्वैराचाराची कृत्य पाहून व त्यांच्याविषयी ऐकून त्याचा नीतिमान जीव दिवसेंदिवस कासावीस होत होता. 7-8 या वचनामध्ये लोटला 3 ते 4 वेळा नीतिमान म्हटलंय. हालेलुया. नीतिमान लोट याची सुटका केली. नीतिमान माणूस त्यांच्यामध्ये राहत होता. नीतिमान जीव दिवसेंदिवस कासावीस होत होता. हालेलुया. 3 वेळा नाही, ते कंटिन्यू लोटला नीतिमान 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 म्हटलंय. आणि 9वं वचन सांगतं, अद्भुत वचन आहे, सुंदर आहे. भक्तिमान लोकास परीक्षेतून कसे सोडवावे व अनीतिमान लोकास शिक्षा भोगीत न्यायाच्या दिवसासाठी कसे राखून ठेवावे हे प्रभूला कळते. हालेलुया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. एक तर तुम्ही लोट सारखे नीतिमान असले पाहिजे, नाही तर तुमच्याकडे अब्राहमासारखा मध्यस्थी करणारा काका तरी असला पाहिजे. प्रेज द लॉर्ड. बी द अब्राहम फॉर समवन, बी द लोट फॉर युअर फॅमिली. हालेलुया. की जेव्हा वाईट कृत्य होतील ना, तेव्हा परमेश्वर काहीच करू शकणार नाही. परमेश्वराची करुणा आपल्यावर असल्या कारणाने परमेश्वर आपल्या घराण्याला वाचवेल. किंवा जरी आपण नाही का त्या चुकीच्या गोष्टीमध्ये फसलो, कोणीतरी असं प्रार्थना करणार असेल, अब्राहमासारखं मध्यस्थी करणार असेल, देवासोबत प्रत्येक विचारामध्ये ठामपणे चालणारा असं असेल, जे आपल्यासाठी देवाकडे मध्यस्थी करेल, कुठल्या स्वार्थी हेतूने नाही, कुठल्याच स्वार्थी हेतूने नाही, निस्वार्थ मनाने, जेणेकरून आपण आणि आपल्या कुटुंबाचा निभाव लागेल. मी तुम्हाला सांगू, बायबल सांगतं भक्तिमान किंवा चांगल्या नीतिमान लोकांना परीक्षेतून कसे सोडवावे. हालेलुया. आणि अनीतिमान लोकांस शिक्षा भोगीत न्यायाच्या दिवसासाठी कसे राखून ठेवावे हे प्रभूला कळते. हालेलुया. परीक्षा तर येणार, संकट तर येणार, प्रॉब्लेम्स, अडचणी तर येणार, पण ह्या सगळ्यातून कसं सोडवायचं हे प्रभूला माहिती आहे. पण प्रभू त्याच लोकांना सोडवतो जे भक्तिमान किंवा जे नीतिमान आहेत किंवा जे चांगली लोक आहेत. हालेलुया. हालेलुया. सो परमेश्वराला सोडवता येतं, परमेश्वराला पुन्हा एकदा आपल्याला उभं करता येतं, परमेश्वराला आपल्याला माफ करता येतं आणि परमेश्वराला आपल्या जीवनामध्ये अद्भुत कामं करता येतात. पण ते आपण, आपलं जीवन कसं आहे माहिती, वी आर दोज पीपल. हालेलुया.
थँक्यू जीसस. आपण ती लोक आहे जे आपल्याला माहितीये की आपण स्वतः कदाचित नाही का फेल्युअर आहे, पण आपण दुसऱ्यांच्या सक्सेससाठी प्रार्थना करतो. आणि इट इज व्हेरी डिफिकल्ट व्हेन यू आर नॉट एबल टू सी द ब्लेसिंग्स इन युअर लाईफ. स्टिल यू आर प्रेइंग फॉर अदर्स, स्टिल यू आर काउन्सिलिंग अदर्स. जस्ट बिलीव्ह इन द लॉर्ड, गॉड विल चेंज युअर डेज. हालेलुया. आपण ती लोक आहे ज्यांना कदाचित अशा स्त्री आहेत ज्यांना स्वतःचं मूलबाळ अजून नाहीये, परंतु ते दुसऱ्यांना मदत करतायत, दुसऱ्यासाठी मध्यस्थी करतात आणि दुसऱ्यांना एनकरेज करतायत. डोंट वरी सिस्टर, डोंट वरी ब्रदर, गॉड हॅज ब्लेस्ड यू विथ अ चाइल्ड. हालेलुया. आपण ती लोक आहोत. कदाचित आज तुमचा संसार व्यवस्थित नाही, कदाचित खूप सारे चॅलेंजेस आहेत, पण तुम्ही तुमचा संसार मोडलेला असतानाही दुसऱ्यांच्यासाठी प्रार्थना करताय, मध्यस्थी करताय, दुसऱ्यांना तुम्ही फेथफुल राहायला शिकवताय, दुसऱ्यांच्या संसारासाठी मध्यस्थी करताय. हालेलुया. प्रेज लॉर्ड. दिस इज द हार्ट वी आर हॅव्हिंग, दिस इज द हार्ट वी आर कॅरिंग. हालेलुया. अशा प्रकारचं हृदय घेऊन आपण चालत आहोत, जिथे भलेही मला नाही मिळालंय, पण मला माहितीये की समोरच्या व्यक्तीला त्याची गरज आहे. ओ लॉर्ड ब्लेस दॅट पर्सन, ओ लॉर्ड heal that person, ओ लॉर्ड हेल्प दॅट पर्सन. when we know that we ourselves are suffering, आपण ज्यावेळेस त्या दुःखात आहे, आपण त्यांना एक आजारपण येते, तरी सुद्धा आपण दुसऱ्यावर आनंदाची घोषणा करतो. आपण अशी लोक आहोत. बट व्हॉट आय वॉन्ट टू टेल यू इज, जर हा लोट तिकडे बसल्यावर त्याच्यामध्ये एवढा लेझीनेस आलाय, त्याच्यामध्ये एवढं गोष्टी नाही का दुसऱ्या दिवशीवर ढकलणं, प्रोक्रॅस्टिनेशनचा स्वभाव आलाय, की त्याला जगावं किंवा मरावं ह्यातला डिफरन्सही कळत नाही, आणि त्याला वाटतं की नाही नाही प्रभू खूप चांगला आहे, आणि तो तिकडून निघायची घाई करत नाही. ऍट दी एंड केवळ देवाची करुणा लोटावर होती. अब्राहम मध्यस्थी करतोय म्हणून नाही का परमेश्वर त्या देवदूत त्यांच्या हातांना धरून त्यांना बाहेर काढतो. हालेलुया. इट्स लाईक पुलिंग देम. चला तुम्ही काय ते बसता, ही गोष्ट इथे आता नाश होणार आहे, कम आउट. and they are just doing time pass. हालेलुया. देवदूत त्यांना हाताला धरून बाहेर काढतात. आपला परमेश्वर काल आज युगानुयुग समान आहे. काल आज आणि युगानुयुग समान परमेश्वर आहे. तो बदलत नाही, त्याच्या करुणेमध्ये कधी खंड पडत नाही. हालेलुया. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. म्हणून देवाचं वचन सांगतं, भक्तिमान लोकांस परीक्षेतून कसे सोडवावे हे परमेश्वराला माहिती आहे. हालेलुया. थँक्यू जीसस, थँक्यू लॉर्ड. लोटाच्या 2 तरुण मुली होत्या, त्याची बायको होती, त्यांच्या मुलींचं लग्न झालं होतं, पण जावयांना अजून त्यांच्या मुलींसोबत राहण्याची परमिशन नव्हती. कदाचित त्यांचे ते शारीरिक संबंध आले नव्हते, म्हणून लोट म्हणतो माझ्या तरुण मुली घ्या, पाहिजे ते करा, पण माझ्या आश्रयाला आलेल्या ह्या लोकांसोबत काही करू नका. That was the heart he was having. That's why Bible says he was a righteous person, but his righteous soul was vexed every day, seeing their all the unrighteous and the filthy acts. Hallelujah. Hallelujah. परमेश्वर महान आहे, परमेश्वर अद्भुत आहे. Are you able to put your faith and trust in him? Hallelujah. Hallelujah. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा ट्रस्ट, तुमचा विश्वास ठेवण्यासाठी नाही का इच्छुक आहात का? हालेलुया. See, this situation will come in each and every person's life. The times are coming when की खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी आताही घडत आहेत, तेव्हा या गोष्टी पीकवर जातील, तेव्हा या गोष्टी सहज उघड्या डोळ्यांनी अधिकाधिक जास्त प्रमाणात केल्या जातील. पण जर लोट सारखे नीतिमान आहात, जर अब्राहमासारखे नीतिमान आहात, देवाच्या वचनानुसार चालणारे आहात ना, आय बेट यू विल सर्व्हाइव्ह. हालेलुया. तुम्ही नक्कीच सर्व्हाइव्ह व्हाल, तुम्ही नक्कीच यातून बाहेर पडाल. हालेलुया. थँक्यू जीसस, थँक्यू लॉर्ड. धन्यवाद प्रभू, धन्यवाद. हालेलुया. थँक्यू जीसस, थँक्यू लॉर्ड. धन्यवाद प्रभू, धन्यवाद प्रभू, धन्यवाद. हालेलुया. हालेलुया. थँक्यू जीसस. हालेलुया. प्रेज यू जीसस, प्रेज यू लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. अशा प्रकारचं पाप असणाऱ्या जागेमध्ये, अशा प्रकारची वाईट कृत्य घडणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा परमेश्वराने एकच नीतिमान होता, त्या नीतिमानाला वेगळं केलं, त्याला वाचवलं.